वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत. जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत. होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत. डॉक्टर विजय कुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली. त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली. 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह 12 क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते. कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते. रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात. नमस्कार, मी रचना. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत किडनी फेल्युअरबद्दल. किडनी फेल्युअर झाल्यावर मॉडर्न होमिओपॅथीद्वारे नेमके काय उपचार केले जातात ते आपल्याला आज जाणून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी आज माझ्यासोबत आहेत मॉडर्न होमिओपॅथीच्या सिनियर कन्सल्टंट डॉक्टर ज्योत्स्ना लाड. मॅम, तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. नमस्कार. किडनी फेल्युअर म्हणजे नेमकं काय आणि किडनी फेल्युअर झाल्याची नेमकी काय लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात? किडनी फेल्युअर म्हणजे काय तर शरीरामध्ये आपल्या रक्तामध्ये जे काही अशुद्ध घटक तयार होत असतात ते बाजूला करण्याची किडनीद्वारे जेव्हा थांबते कार्यप्रणाली त्यावेळेस त्या अवस्थेला सर्वसाधारण भाषेत आपण किडनी फेल्युअर असे म्हणतो. बरोबर. यामध्ये 2 प्रकार आपल्याला प्रामुख्याने दिसून येतात, ॲक्यूट किडनी फेल्युअर व क्रॉनिक किडनी फेल्युअर. ॲक्यूट किडनी फेल्युअरची कारणं, लक्षणं ही वेगवेगळी असतात आणि क्रॉनिकची ही कारणं व लक्षणं वेगवेगळी असतात. ॲक्यूटमध्ये काय होतं, जर एखाद्या व्यक्तीला जास्त प्रमाणात जुलाब, उलट्या किंवा रक्तस्राव झाला तर शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं, सर्क्युलेटिंग व्हॉल्यूम जो असतो तो कमी होतो, म्हणजे हायपोव्हॉलेमिया होतो थोडक्यात, आणि त्याचा कुठेतरी किडनीवर ताण येतो व किडनी तात्पुरत्या काळासाठी काम करायचं बंद करते. ओके. यातून किडनीची रिकव्हरी पूर्ण होते. 1 आठवडा साधारण ते 4 आठवड्यापर्यंत किडनी पूर्ण रिकवर होऊ शकते आणि पुढच्या भविष्यात त्याला किडनीचा कुठलाही आजार होण्याची शक्यता खूप कमी असते किंवा जवळपास नसते. याबरोबर मलेरिया, फॅल्सीपॅरम मलेरिया हे जे इन्फेक्शन आहे हे पण ॲक्यूट किडनी फेल्युअरसाठी कारणीभूत असतं. G6PD एक एन्झाईम आहे जे शरीरामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका करत असतं. G6PD जरी कमतरता असेल तरी ॲक्यूट किडनी फेल्युअर होऊ शकतं. क्रॉनिकमध्ये मात्र फार म्हणजे वेगळ्या प्रकारे लक्षणं आणि कारणं असतात. क्रॉनिकमध्ये काय होतं, दीर्घकालीन किडनीचा पेशींचा ऱ्हास होतो आणि हे दीर्घकालीन प्रक्रिया असल्यामुळे ही अत्यंत स्लोली सुरू असते, धीम्या गतीनं सुरू असते आणि याचे टप्प्याटप्प्यानं ते पुढं सरकत असते, प्रोग्रेसिव्ह असतो हा आजार क्रॉनिकमध्ये. क्रॉनिकमध्ये मुख्यतः डायबिटीज आणि ब्लड प्रेशर ही 2 कारणं आपल्याला दिसून येतात. अच्छा. तरुण वयात असा किडनी विकार उद्भवतो तेव्हा त्याचं निदान नेमकं कसं केलं जातं? त्याची काही वेगळी लक्षणं आढळतात का? तरुण वयामध्ये तुम्ही आत्ता म्हटलं त्या पद्धतीनं निश्चितपणे तो खूप मोठा मानसिक आघात असतो पेशंटसाठी व त्यांच्या नातेवाईकांसाठी सुद्धा. सुरुवातीला काय होतं की सूज यायला सुरुवात होते. काही पेशंटमध्ये
ॲक्सिडेंटली डिटेक्ट होतो क्रॉनिक किडनी डिसीज तरुण वयामध्ये. कारण ब्लड प्रेशर तुम्ही चेक करायला गेल्यानंतर हाय ब्लड प्रेशर रीडिंग हाय ब्लड प्रेशरचे दाखवतात. डॉक्टर तुम्हाला सांगतात की तुमचं ब्लड प्रेशर वाढलेलं आहे. जेव्हा 30 ते 35च्या आत ब्लड प्रेशर असं जर वाढलेलं राहत असेल तर किडनी तपासण्या करून घेणं गरजेचं असतं, कारण त्याला किडनी फेल्युअर हे एक कारण असू शकतं. आता समजा कोणाला हाय ब्लड प्रेशर असेल किंवा शुगर असेल तर अर्थातच याच्यामुळे सुद्धा किडनीच्या त्या कार्यांमध्ये किंवा त्या कार्यप्रणालीत काही अडथळे निर्माण होऊ शकतात. आणि जर तरुण वयात असा किडनी विकार जर जडला असेल तर मग किडनीवर कशा प्रकारे परिणाम होतो? आता आपल्याला आधी सुरुवातीला कसं होतं, एल्डरली पेशंटमध्ये शुगर ब्लड प्रेशर या गोष्टी दिसून यायच्या प्रौढ व्यक्तींमध्ये. आता ते वय अलीकडं सरकत 40-35 अगदी 30चे पण पेशंट आपण बघतो की जे डायबेटिक आहेत. आता एवढ्या कमी वयात जर तुम्हाला डायबेटिक किंवा ब्लड प्रेशरचा त्रास सुरू झाला तर तो नियंत्रणात ठेवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणं, प्रत्येक व्यक्तीनं प्रयत्न करणं खूप गरजेचं असतं. चेंजेस ते होतात ते ओव्हर द पिरियड होतात. जेव्हा अनकंट्रोल डायबिटीज असेल तेव्हा आतल्या रक्तवाहिन्यांचा अस्तर खराब व्हायला सुरुवात होते व किडनीचा डायबेटिक नेफ्रोपॅथी हा गंभीर आजार होऊ शकतो. हायपरटेन्शनमुळे सुद्धा सेम होतं. हायपरटेन्शनमुळे सुद्धा ब्लड प्रेशर वाढलेलं राहत असेल वारंवार तर आतले जे टार्गेट ऑर्गन असतात, हृदय, मेंदू आणि किडनी, हे 3 टार्गेट ऑर्गनवर त्याचे बॅड दुष्परिणाम दिसून येतात आपल्याला. त्यामुळे ब्लड प्रेशर आणि ब्लड शुगर दोन्ही गोष्टी कंट्रोलमध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे. बरोबर. बाह्यांगावर याचे काही म्हणजे लक्षणं जाणवतात का? म्हणजे बाहेरून काही आपल्याला तो त्रास? आपल्याला सूज जाणवू शकते, ती प्रत्येक पेशंटमध्ये असेलच असं नाही. तुम्ही प्रत्येक व्यक्तीनं काय करणं गरजेचं आहे की ब्लड प्रेशर आणि ब्लड शुगर वर्षातून एकदा स्क्रीनिंग टेस्ट करणं गरजेचं आहे. यामध्ये किडनी फंक्शन टेस्ट आहे, बेसिक CBC आहे, युरिन रुटीन आहे. या अगदी बेसिक तपासण्या आहेत, सोनोग्राफी आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्ट प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर आपण म्हणतो. त्या पद्धतीनं जर सुरुवातीलाच तुम्हाला कळलं की थोडंसं बॉर्डरलाईन काही चेंजेस आहेत तर आपल्याला त्यावर ठोस असे उपचार करता येतात. आणखीन एक प्रश्न असा उद्भवतो यातून, ते म्हणजे की आता तरुण वयात जर असा किडनी विकार झाला तर त्यामागे अनुवंशिकता हे कारण असतं का? अनुवंशिकतेमध्ये फक्त पॉलिसिस्टिक किडनी डिसीज हा सर्वाधिक आपल्याला आढळतो. हा साधारण 40 ते 45 वयानंतर दिसून येतो हा आजार. यामध्ये काय होतं, किडनीचं आतलं जे स्ट्रक्चर आहे ते असंख्य अशा सिस्टनी भरलेलं असतं. त्यामुळे किडनीच्या कार्यक्षमतेवर त्याचा गंभीर परिणाम झालेला असतो. युरिया क्रिएट हे जे नॉर्मल किडनी बाहेर एक्सक्रीट करते, बाहेर फेकून देते, ती डिसीज किडनी जेव्हा सिस्ट असतात ती किडनी फेकून देऊ शकत नाही आणि त्यामुळं ते आत ब्लडमध्ये त्याचे लेवल्स वाढलेले राहतात युरिया क्रिएटच्या. पॉलिसिस्टिक किडनी डिसीज या आजारासाठी प्रचलित औषधोपचार पद्धतीमध्ये कुठलेही औषधोपचार उपलब्ध नाहीत. त्याला डायलिसिस हा एकमेव पर्याय आहे आणि डायलिसिस करून तो आजार किडनीचा बरा होत नसतो. आपल्याकडे मॉडर्न होमिओपॅथीमध्ये पॉलिसिस्टिक किडनी डिसीजसाठी अत्यंत चांगले उपचार होऊ शकतात. आपण त्या पेशंटला डायलिसिस फ्री आयुष्य देऊ शकतो. डायलिसिस करण्याची त्या पेशंटवर वेळ येत नाही. पण समजा जर अशा तरुण वयात कोणाला किडनी विकार जडलेला असेल तर त्या तरुणांना तुम्ही काय मार्गदर्शन द्याल? यामध्ये तुम्ही आहाराची विशेष करून काळजी घेणं फार गरजेचं आहे. याबरोबरच नियमित व्यायाम करणं, आपलं ब्लड प्रेशर ब्लड शुगर ते कंट्रोलमध्ये ठेवणं, त्यासाठी औषधोपचार घेणं हेही गरजेचं आहे. आणि मी स्क्रीनिंग टेस्ट ज्या म्हटल्या त्या स्क्रीनिंग टेस्ट करून किडनी फंक्शन टेस्ट करून घेणं गरजेचं आहे. यामध्ये CBC ही महत्त्वाची तपासणी आहे. हिमोग्लोबिन किती आहे, त्यानंतर युरिया किती आहे, क्रिएटिनिन किती आहे, हे सगळं बघून युरिनमधून प्रोटीन लॉस आहे का हे एकदा कन्फर्म करून घेतलेलं चांगलं राहतं, म्हणजे पुढच्या ह्याच्यासाठी. अगदी खरं. सकारात्मक जीवनशैलीसाठी या करता सगळ्या गोष्टी करायला हव्या. हरकत नाही, आपण ही चर्चा अशीच पुढे सुरू ठेवूया. पण त्याआधी मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात घेऊया छोटासा ब्रेक. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर
म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मॉडर्न होमिओपॅथी उपचार पद्धतीचा लाभ अनेक पेशंट्स घेत असतात. किडनी फेल्युअर झालेले उमेश कुलकर्णींनी सुद्धा मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धत अवलंबली आणि त्यांना नेमका काय लाभ झाला ते ऐकूया त्यांच्या शब्दात. उमेश कुलकर्णी, वय 39, राहणार कोल्हापूर, यांना जानेवारी 2016 मध्ये चालण्यास त्रास होऊ लागल्याने त्यांनी एका अस्थिरोग तज्ज्ञांकडे उपचार घेतले. चालायला जरा प्रॉब्लेम यायला लागला म्हणून मी ऑर्थोपेडिक डॉक्टरना पहिल्यांदा दाखवलं. त्यांनी मला ज्या गोळ्या दिल्या त्यामुळं माझ्या शरीरावर पूर्ण परिणाम झाला. त्या भूक लागायची बंद झाली, भूक मंदावली, चालणं अगदीच पूर्णपणे बंद झालं. त्यामुळं किडनीवर परिणाम झाला. या औषधोपचाराने त्यांच्या शरीरावर दुष्परिणाम होऊ लागला. त्यांचे चालणे बंद झाले, त्यांना उठता बसता येईना, ते झोपूनच राहू लागले. याचा परिणाम त्यांच्या किडनीवर झाला. त्यांचा HB कमी झाला. त्यांचे क्रिएटिनिन 4.95 इतक्या प्रमाणात वाढले. तसेच त्यांच्या लघवीतून प्रोटीन जाण्याचे प्रमाण वाढले. त्यांची भूक मंदावली. त्यांचे वजन कमी झाले. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती गंभीर होऊ लागली. त्यांनी मे 2016 मध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. मी इथं मॉडर्न होमिओपॅथिकमध्ये ट्रीटमेंट चालू केली. पहिल्यांदा ट्रीटमेंटसाठी मला काय येता आलं नाही, कारण माझी कंडिशनच नव्हती. मला उठता बसता येत नव्हतं, चालता पण येत नव्हतं. मग पहिल्यांदा जेव्हा बाबांनी आमच्या सगळी हिस्ट्री माझी सांगितली मॅडमना, त्यानंतर मॅडमनी त्यानुसार मला औषधं दिली आणि एक 15-20 दिवसात तुमच्या मुलाला आपण बऱ्यापैकी चालायला वगैरे असं सांगितलं. औषधोपचार सुरू केल्यानंतर 10 दिवसांमध्येच त्यांना फरक जाणवू लागला. त्यांच्या औषधं चालू केल्यापासून मला एक अर्धा दिवसातच बऱ्यापैकी फरक पडला आणि चालायला वगैरे उठून बसायला वगैरे यायला लागलो. नंतर मी ही ट्रीटमेंट कंटिन्यू केली. आता मला बऱ्यापैकी बरा आहे, आराम आहे. त्यांना जेवण जाऊ लागले. त्यांचे वजन वाढले. ते आता चालू फिरू शकतात. त्यांचे लघवीतून प्रोटीन जाण्याचे प्रमाण कमी झाले. त्यांचा HB वाढला आणि क्रिएटिनिन कमी झाले. आता मला बाकी काही तक्रार नाही. भूक वगैरे लागते. मी रोजच्या रोज व्यायाम करतो, फिरायला जातो, रेग्युलर जे रुटीनची कामं असते ती करतो. बाकी सगळी माझी तब्येत ओके आहे. BP वगैरे सगळं नॉर्मल आहे. त्यांना पूर्वी होणारा त्रास बंद झाला असून श्री कुलकर्णी मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. मॉडर्न होमिओपॅथीमुळे मला एक नवीन जीवनाचा आसरा, जीवन जगायला एक मार्ग मिळाला आहे असं मी म्हणेन. मॉडर्न होमिओपॅथीची औषधं ही अतिशय उत्तम आहेत. पेशंट अगदी सिरियस कंडिशनमध्ये असला तरी मॉडर्न होमिओपॅथिक श्री विजयकुमार मानेंच्या औषधामुळं तो पूर्ववत रेग्युलर ह्याच्यात येऊ शकतो. मॉडर्न होमिओपॅथीमध्ये मला जो फायदा झाला तो इतरांना व्हावा हीच विनंती. उमेश कुलकर्णींना मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीचा नेमका काय अनुभव आला हे तर आपण जाणून घेतलं, पण मॉडर्न होमिओपॅथीद्वारे त्यांच्यावर नेमके कसे उपचार केले गेले हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचे. पण त्याआधी आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात घेऊया छोटासा ब्रेक. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक
9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न यू या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मॅडम, आपण आत्ताच बघितलं की ज्यांना किडनी फेल्युअर झालेलं असे उमेश कुलकर्णी हे पेशंट जेव्हा मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धत घ्यायला आले होते तेव्हा तर तुम्ही त्यांना पाहिलं असेलच. कशा पद्धतीने खरं तर त्यांचं इथे येणं झालं ते आम्हाला सांगाल आणि ही उपचार पद्धत घेतल्यानंतर त्यांचा अनुभव काय होता तेही तुमच्याकडून ऐकायचं. तर सुरुवातीला ते कन्सल्टेशनसाठी येऊ शकले नव्हते, कारण त्यांना चालताना फार त्रास होत होता. ते 10 ते 20 पावलंसुद्धा चालू शकत नव्हते. त्यामुळे पहिल्यांदा कन्सल्टेशनसाठी त्यांचे वडील आले होते. मला अजूनही ते आठवते. तर त्यांच्या वडिलांनी म्हणजे अगदी त्यांना एवढ्या कमी वयामध्ये आपल्या मुलाला हा आजार झाला आहे हे त्यांची मानसिकता खूप वाईट होती त्यावेळेस. तर त्यांनी सगळी मला हिस्ट्री दिली आपल्या उमेश कुलकर्णी पेशंटची. त्यांनी सांगितलं की ऑस्टिओडिस्ट्रोफी, त्यांचं डायग्नोसिस काय होतं तर ऑस्टिओडिस्ट्रोफी, रिकेट्स आणि हायपोकॅलेमिया. म्हणजे हे सगळं इंडिकेट काय करत होतं की किडनीचा आजार त्या व्यक्तीला आहे. ॲक्च्युली त्यांना जेव्हा चालताना प्रॉब्लेम आला त्यावेळेस त्यांनी सुरुवातीला ऑर्थोपेडिक तज्ज्ञांना दाखवलं. त्यांनी त्यांना वेदनाशामक औषधं दिली. त्या वेदनाशामक औषधांचा असा दुष्परिणाम झाला की त्यांच्या अंगावर सूज यायला लागली, क्रिएटिनिन वाढलं, भूक मंदावली. तर त्यावेळेस त्यांच्या वडिलांनी जी हिस्ट्री दिली ती केस स्टडी डिटेल करून आपण त्यांना औषधोपचार सुरू केले. पहिल्या 8 ते 10 दिवसातच मला पेशंटचा फोन आला, मॅडम मी आता कम्फर्टेबल आहे, मी आता चालू शकतोय आणि मी तुम्हाला उद्या भेटायला येत आहे. त्यानंतर पुढचे फॉलोअप वगैरे त्यांचे अगदी रेग्युलर केलेत त्यांनी. आहारातलं पथ्य पण ते छान करतात आणि आज ते अगदी आनंदी आणि समाधानी आयुष्य जगतात. रिपोर्ट त्यांचे थोडेसे मला सांगायचे आहेत. युरिया त्यांचा साधारण 100 ते 120च्या दरम्यान होता ज्यावेळेस ते आपल्याकडे कन्सल्टेशनसाठी आले त्यावेळेस. आता तो युरिया 70 ते 80 पर्यंत कमी झालेला आहे. क्रिएटिनिन त्यांचं साधारण 5.8 to 6, 5.5 ते 6 या दरम्यान होतं. आता ते क्रिएटिनिन त्यांचं 4.5 ते 5च्या दरम्यान आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचा आता त्रास जाणवत नाही आणि कुठल्याही ॲलोपॅथीचे उपचार घ्यायची त्यांना आता आवश्यकता नाही. निश्चितपणे जर आपण पारंपरिक उपचार पद्धतीचा विचार केला तर त्याच्यात डायलिसिस हे टाळता येतच नाही, ते करावंच लागतं. आणि आता डायलिसिस झाल्यानंतर पुढे पेशंटचं काय होतं हे कोणाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. पण मॉडर्न होमिओपॅथीकडे लोक खूप आश्वासक म्हणून पाहतायत. तर यात नेमका काय फरक अनुभवायला मिळतो? ॲक्च्युली डायलिसिस आणि ट्रान्सप्लांट हे 2 पर्याय दिले जातात कुठल्याही कन्व्हेन्शनल लाईन ऑफ ट्रीटमेंटमध्ये. डायलिसिस हे अत्यंत वेदनादायी अशी प्रक्रिया आहे. डायलिसिस करून किडनीचं फिल्ट्रेशन काही इम्प्रूव्ह होत नाही किंवा किडनीचा आजार कधीही डायलिसिसनं बरा होत नाही. डायलिसिस ही लाईफ सपोर्टिंग ट्रीटमेंट आहे. म्हणजे आज किडनी फिल्टर करून युरिया क्रिएट हे जे टॉक्झिक प्रॉडक्ट्स आहेत ते बाहेर काढून टाकत नाही आहे, तर ते डायलिसिसच्या मशीनद्वारे काढून टाकले जातात. रक्त डायलिसिस केल्यानंतर एक 8 ते 10 तास स्वच्छ राहतं. त्यानंतर परत ते ॲक्युम्युलेट टॉक्झिक प्रॉडक्ट जे आहेत ते परत शरीराच्या आत, रक्ताच्या आत ॲक्युम्युलेट व्हायला सुरुवात होते. याचा अर्थ काय की डायलिसिस हे अनएंडिंग आहे. जोपर्यंत तुमचं किडनीचं स्वतःचं फिल्ट्रेशन वाढत नाही तोपर्यंत पेशंट त्याच्यातून बरा होऊ शकत नाही. तर एक्झॅक्टली आपल्या औषधांनी हेच होतं की किडनीचं फिल्ट्रेशन इम्प्रूव्ह होतं. इच अँड एव्हरी नेफ्रॉन जो आहे, किडनीचा बेसिक फंक्शनिंग युनिट नेफ्रॉन आहे, तर तो युनिटच त्याचं कॅपॅसिटीप्रमाणे काम करायला सुरुवात होते. इच अँड एव्हरी सेल किडनीमधली ॲक्टिवेट होते आणि त्यामुळे फिल्ट्रेशन वाढतं. बरं, हे फिल्ट्रेशन वाढलेलं आपल्याला पहिल्या महिन्यापासून दिसून येतं. रुग्णाच्या अंगावरची सूज कमी यायला लागते, त्याचं जेवणाची इच्छा नसते, ते जेवण त्याला जायला सुरुवात होते आणि ओव्हरऑल उलटी, मळमळ या ज्या तक्रारी आहेत, युरिन आउटपुट कमी असेल तर तो वाढतो. तक्रारींमध्ये लक्षणीयरित्या पहिल्या महिन्यापासूनच फरक पडायला सुरुवात होते. तरी आपण डॉक्युमेंट्स पण कलेक्ट करत असतो, डाटा कलेक्ट करत असतो. यामध्ये आपण बेसिक 7 तपासण्या प्रत्येक महिन्याला करतो. CBC, युरिया क्रिएट, सोडियम पोटॅशियम,
ब्लड शुगर आणि युरिन रुटीन या त्या तपासण्या असतात. या तपासण्याचे रिझल्टमध्ये पण आपल्याला निश्चितपणे डिक्लायनिंग ट्रेंड दिसून येतो. साधारण 3 ते 4 महिन्यात प्रत्येक पेशंटचं क्रिएटिनिन युरिया कमी यायला सुरुवात होते, हिमोग्लोबिन वाढायला सुरुवात होते आणि तो पेशंट नॉर्मल्सीकडे जायला लागतो. म्हणूनच आपण आपल्या ट्रीटमेंटला क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट असं म्हणतो, कारण आपण किडनीचा आजार बरा करू शकतो. आज मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून किडनीचा आजार हा बरा होऊ शकतो हे एक आपण पेशंटना निश्चितपणे आश्वासन देऊ शकतो आणि त्या पद्धतीनं आपण रिझल्ट पण देऊ शकतो. तर ही मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती आर्थिक दृष्टीने पेशंट्सना कशी फायदेशीर ठरते? आता तुम्ही जर डायलिसिस किंवा ट्रान्सप्लांटचा खर्च बघितला किंवा त्याच्या ड्रॉबॅक्स बघितले, ट्रान्सप्लांट ही अशी अत्यंत किचकट आणि जोखमीची प्रक्रिया आहे. ट्रान्सप्लांट केल्यानंतरही नवीन बसवलेली किडनी किती दिवस काम करेल हे कुणी प्रेडिक्ट करू शकत नाही, त्याबद्दल कुणी अश्युरिटी देऊ शकत नाही. साधारण ट्रान्सप्लांटचा खर्च हा 5 ते 7 लाख मिनिमम एवढा तर जातोच. इम्युनोसप्रेसंट म्हणून जे औषधं असतात, ट्रान्सप्लांटेड किडनी, नवीन बसवलेली किडनी फेल होऊ नये म्हणून इम्युनोसप्रेसंट औषधं त्या पेशंटला आयुष्यभर घ्यावी लागतात. या औषधाचा महिन्याचा खर्च साधारण 8 ते 10 हजार इतपत असतो. एवढी औषधे घेऊन इतका खर्च करूनही पेशंटच्या जगण्याबद्दल कुठलीही शाश्वती देता येत नाही. ती किडनी फेल होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर आपले उपचाराने आजार बरा होण्याची शक्यता जास्त असते. आजार बरा होऊ शकतो आणि घरी राहून उपचार घ्यायचे असतात. ज्या पेशंटमध्ये डायलिसिस सुरू असतं, समजा आता काही पेशंट 1 ते 2 महिने डायलिसिस घेऊन आपल्याकडे आलेले आहेत, तर तो तेवढ्या लवकर त्याच्यातून बाहेर पडू शकतो. अच्छा. जितकी कमी संख्या घेऊन डायलिसिसची आपल्याकडे पेशंट आलेले आहेत तेवढ्या लवकर ते त्यामधून पूर्णपणे बाहेर पडू शकतात. आणि आपण प्रत्येक महिन्याला त्यांचं प्रोबिंग करत असतो, डाटा घेत असतो, रिपोर्ट्स घेत असतो. त्यामधून आपल्याला लक्षात येतं की हा पेशंट आता बरा व्हायला सुरुवात झालेली आहे. बरोबर. म्हणजे वयोवृद्धच नाही तर तरुणांमध्ये सुद्धा किडनी फेल्युअरचं प्रमाण जास्तीत जास्त वाढताना आपल्याला पाहायला मिळते. कुठेतरी तो विळखा अधिक घट्ट होत चाललेला आहे. जाता जाता तुम्ही तरुणांना काय सल्ला द्याल? एकट्या भारतातच आता किडनीचे 10 कोटी पेशंट आहेत आणि ही जी आकडेवारी आहे ही 3 वर्षापूर्वीची आहे. यावरून त्याचं गंभीर प्रमाण आपल्या लक्षात येईल. भारतामध्ये आता मधुमेहाचे पेशंटही वाढायला लागलेले आहेत. तर प्रत्येक व्यक्तीनं आपल्या आरोग्याची काळजी घेणं आणि आरोग्याबद्दल जागरूक असणं खूप गरजेचं आहे. समाजामध्ये माहितीचा अभाव असल्यामुळे या गोष्टी अजूनही किडनी विकारांकडे तितकं गंभीरतेनं बघितलं जात नाही. तर ते बघणं खूप गरजेचं आहे. आपण माहिती करून घ्यायला पाहिजे की 30 नंतर कुठल्या तपासण्या करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा प्रकारचा गंभीर आजार आपल्याला होऊ नयेत. बरोबर. आणि होमिओपॅथीकडं पेशंटनी वळणं फार गरजेचं आहे, कारण होमिओपॅथी प्रचलित औषधोपचार पद्धतीमध्ये ठोस तुम्हाला कुठलेही उपचार असे मिळत नाहीत, आजार बरा होत नाही आणि आर्थिक तरी प्रचंड नुकसान होतं पेशंटचं आणि साईड इफेक्ट्स तरी त्या ट्रीटमेंटचे सगळ्यांना माहीतच आहेत. ॲलोपॅथी प्रचलित औषधोपचार पद्धतीमध्ये इमर्जन्सी आपण औषधोपचार घेणं गरजेचं आहे. पण जेव्हा असे काही आजार आहेत जे गंभीर आहेत आणि जे लाईफ लाँग तुमच्याबरोबर राहणार आहेत, तेव्हा होमिओपॅथीचा ऑप्शन आपण घेतलेला कधी चांगला राहील, कारण मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून आपल्याला पेशंट बरा करू शकतो आपण. यावरून एकच गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे की कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा टाळला पाहिजे आणि सकारात्मक जीवनशैलीकडे आपण वळलं पाहिजे. मॅडम, तुम्ही आम्हाला एवढी छान माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात आता मात्र इथेच थांबूया. नमस्कार. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल ID आहे info@modernhomeopathy.co.in. modernhomeopathy 8009@gmail.com.